कर्नाळ येथे रेल्वे खाली पडून भाऊसाहेब बाबूराव पाटील वर्ष 54 राहणार लक्ष्मीनगर सांगली यांचा मृत्यू झाला असल्याचा धक्कादायक प्रकार सकाळी 10 दरम्यान उघड झाला. हा मृत्यू संशयास्पद असून मृत्यूचं कारण अद्याप स्पष्ट झालं नाही. भाऊसाहेब पाटील यांचा अपघात कर्नाळ येथील पाटील यांच्या शेताजवळील रेल्वेखाली पडून झाला असावा असा अंदाज आहे. त्यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी सांगलीच्या शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला. या घटनेची नोंद सांगली ग्रामीण पोलिसात करण्यात आली आहे. अंदाजे 10 आसपास कंट्रोल रूम फोन आला, 10:15 आसपास. आणि कंट्रोल रूम फोन आल्यानंतर समजलं की असं असं किलोमीटर नंबर 200/2-3 एक व्यक्ती असं असं पडलेलं आहे म्हणून. त्याच्यानंतर मग डायरेक्ट आम्ही बायरोडी जाऊन अटेंड केली.